अकोला जिल्ह्यातील ग्रामपंचायत अटकळी येथे 3 वर्षांपासून ग्रामपंचायत मालकीच्या साहित्याचा गैरवापर होत आहे. या साहित्याचा लिलाव करण्यासंदर्भात ग्रामपंचायतीने मासिक सभेमध्ये ठराव घेतला होता, मात्र ठरावाची अद्याप अंमलबजावणी झाली नाही, त्यामुळे या साहित्याचा गैरवापर सुरूच आहे. या साहित्याचा गैरवापर थांबावा याकरिता काही ग्रामस्थांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे, मात्र गट विकास अधिकारी हे मूग गिळून गप्प आहेत. बाबूने आपलं एक निवेदन ग्राम गावकऱ्याकडून व आपलं जे निवेदन प्राप्त झालेलं आहे या निवेदन शाखा अभियंता पंचायत समिती तेलारा यांना सदर साहित्याचं व्हॅल्युएशन करण्याबाबत अवगत केलं आहे. सदर शाखा अभियंता आपणास दिनांक 14 फेब्रुवारीपर्यंत सदर साहित्याचं व्हॅल्युएशन करून देतील आणि सदर नंतरच ग्रामपंचायत त्या जे शिल्लक राहिलेलं साहित्य आहे त्याची हरासी करतील. या प्रकरणाचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी दीपक दारोकर यांनी, पाहूया. अटकळी येथे काही ग्रामस्थांचं म्हणणं मत येत आहे की गेल्या काही वर्षागोदर जी शिकस्त इमारत झाली होती त्याचे काही साहित्य आहे त्याचे गैरवापर होत आहे, आणखीन काही साहित्य आहे त्याचा सुद्धा गैरवापर होत आहे असं येथील काही ग्रामस्थांचं मत येत आहे. आणि आपण तेच सत्य पडताळणी काय आहे ते आज आपण प्रत्यक्ष बघूया. गेल्या काही दिवसा अगोदर अटकळी येथील असलेली शिकस्त इमारत आपण बघू शकता आहे. हे असलेली शिकस्त इमारत या शिकस्त इमारतीवरील 36 टीन हे वारा उदनाने म्हणजे हवा पाण्याने उडून गेले होते. परंतु या 36 टीन उडून गेल्यानंतर त्याची हराशी करण्यासंदर्भातला ठराव ग्रामपंचायतीने घेतला होता, परंतु याची कुठलीच हराशी आतापर्यंत झाली नाही. ग्रामपंचायतीतील काही ग्रामस्थांनी अटकळीतील ग्रामस्थांनी सरपंच सचिव यांना विचारले असता त्यांचे असे मत येत आहे की अटकळीतील या जे साहित्य आहे त्या संदर्भातला ठराव घेऊन आम्ही हराशी मूल्य ठेवून देण्यासाठी गटविकास अधिकारी यांना पत्र दिले, परंतु याची अद्यापही या सर्व साहित्याची लिलावी झाली नाही व गटविकास अधिकारी यांनी हराशी मूल्यसुद्धा ठरवून दिले नाही असं कुठंतरी दिसत आहे. त्याचेच काही तक्रार आपल्याकडे आलेले आहेत. ग्राम गटविकास अधिकाऱ्यांना दिले असलेल्या तक्रारीचे काही प्रत आपल्याकडे काही ग्रामस्थांनी दिलेले आहेत व तसेच अटकळी येथील जे साहित्य आहे त्याचा गैरवापर होत आहे असं काहीतरी काही नागरिकांचं मत येत आहे. ते साहित्य आहे 36 टीन, 7 लोखंडी पाईप, 2 बोरवेल मशीन व 2 दरवाजे व 2 खिडक्या हे असं साहित्य आहे. पण त्या अद्यापही त्या साहित्य आहे नेमकं कुठं हे सर्व अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. गटविकास अधिकारी याकडे का वारंवार लक्ष देत नाही, 3 वर्षापासून हा जो प्रश्न आहे हा अद्यापही का सुटला नाही असं विविध नागरिकांची चर्चेत मत येत आहे. म्हणजे कुठंतरी घोळसघोळ कोणी केला घोळ असा जर प्रश्न उपस्थित होत नाही ना. प्रतिनिधी दीपक दारोकर, महाराष्ट्र टाइम्स, 1 अकोला.